नमस्कार मंडळी, आपण कोपरमध्ये कणिक घेतली आहे। आता त्या कणकीमध्ये पाणी टाकूया, थोडं चवीइतकं मीठ टाकूया। आपण मटका रोटी बनवणार आहोत। आता हे मटका रोटी कणिक भिजली आहे, कणकीला चांगली मिळवून घ्यायची आणि आपटून घ्यायची। चांगली पातळ झाली आहे कणिक। आता हे मटका रोटी मी मटक्यावर टाकलेली आहे। नमस्कार मंडळी, आपण आता ही चूल पेटवली आहे। या चुलीवर आपण तवा मांडला आहे। त्या तव्यामध्ये आपण पहिले कांदा भाजूया। आपण पाटवडी बनवत आहोत चटकदार लांब पोळ्यासोबत। आता चटकदार पाटवडी आपल्याला खायची आहे। आपण तव्यामध्ये पहिले लाल भडक कांदे भाजूया। आता लाल भडक कांदे भाजून घेतले। लाल भडक कांदे भाजून घेतले, त्यानंतर आपण खोबरं भाजूया। खोबरं तेलामध्ये चांगलं भाजून घेतलं आहे। खोबरं भाजून घेतलं आहे तेलामध्ये। आता आपण थोडे शेंगदाणे भाजून घेऊया। थोडे शेंगदाणे भाजून घेतले। आता शेंगदाणे भाजून घेतल्यावर थोडे धने भाजून घ्यायचे। चटकदार पाटवडीसाठी हा मसाला आपण तयार करूया। हे धने भाजून घेतले। आता याला एक गाठा लसणाचा घेतला, एक चम्मच जिरं घेऊया, आपल्याला लागते तेवढं जिरं टाकलं आहे। थोडं अद्रक घेतलं आहे, एक टमाटर घेतला आहे। आता एक टमाटर आपण धुवून ठेवला आहे, कापूया। आता हे टमाटर कापून टाकलं आहे। आता हा मसाला आपण खलामध्ये काढत आहे। आता खलामध्ये पहिले आपण लसूण जिरं काढून घ्यायचं, त्यामध्ये थोडा सांबार टाकायचा। आता हे काढून टाकलं आहे, लसूण जिरं बारीक झालं आहे। यामध्ये अद्रक पण बारीक करायचं। आता अद्रक बारीक झाल्यावर त्यामध्ये सर्व मसाल्याचा पेस्ट काढून घ्यायचा। खोबरं सगळं काढून घ्यायचं। हे खाली पडत आहे, थोडंसं लहानसा होत आहे। हे काढून घ्यायचं आहे सगळं पेस्ट। आता ह्या कांड्याला आपल्याला 5 मिनिट लागते आहे। हा मसाला पेस्ट आपण बनवला आहे। आता यामध्ये आपण बेसन भिजवलं आहे, त्यामध्ये आपण हा हळद, तिखट आणि हा पेस्ट यामध्ये मिसळवला आहे। याची आपण पाटवडी लाटून घेऊया। याची आपण पाटवडी लाटून घ्यायची। चटकेदार बनवण्यासाठी ह्याला कोरपटाला आपण तेल लावून घेतलं आहे। कोरपटाला तेल लावल्यावर हे पाटवडी आपण लाटून घ्यायची आहे। पोळी बेसनाची पोळी बनवली आहे, हे लाटून घ्यायची। चटकेदार पाटवडी बनवण्यासाठी हे बेसन पोळी लाटून घेतली आहे। बनवण्यासाठी पोळी लाटली आहे, त्याचे आपण थोडे तुकडे पाडूया पाटवडीचे। आता हे पाटवडीचे आपण थोडे तुकडे पाडून घेऊया। आता हे पाटवडीचे तुकडे आपण पडलेले आहे, वाट्यामध्ये जमा करू। आपल्याला चटकदार पाटवडी बनवायची आहे। आता हे तुकडे बनवले आहे पाटवडीचे। आता हे पाटवडीचे तुकडे आपण वाट्यामध्ये जमा करूया। आता हे चटकदार पाटवडी आपण चुलीवर कढई मांडूया। ह्या कढईमध्ये आपण तेल टाकून घेऊया पाटवडी तळण्यासाठी।
गरम करूया. नमस्कार मंडळी, आपण आता कढई मांडली आहे चुलीवर. तेल गरम झालेलं आहे. आपण यामध्ये आता पाटवडी तळून घ्यायची आहे. आपल्याला चटकदार पाटवडी बनवण्यासाठी आपल्याला पाटवडी हे तळून घ्यायची आहे. पाटवडी तळून झाली आहे. आता चटकदार पाटवडी आपण तळून घेतली आहे. आता आपल्याला पाटवडीची भाजी बनवायची आहे. आता हे पाटवडीची भाजी आपण चुलीवर. मंडळी, आपण आता पाटवडी तळून घेतली आहे. आता चुलीवर आपण गंज मांडला आहे. या आता गंजामध्ये आपण 5 गुटले तेल टाकणार आहोत. या कढईत तळलेलंच तेल टाकू आपण. गरमच आहे. कढईतलंच आता वाचलेलं तेल आपण 5 गुटले टाकून देऊ गंजामध्ये, जे लवकर गरम होईल. आपल्याला चटकदार पाटवडी बनवायची आहे. आपण आता हे तेल टाकलं आहे. तेल आता गरमच आहे. त्यामध्ये आपण एक कांदा कापून टाकला. कांदा सोडून घेऊ त्यामध्ये. त्यामध्ये कांदा सोडून दिल्यावर एक चम्मच मिरची पावडर घेतला. 1 चम्मच मिरची पावडर घेतला. 1 चम्मच हळद टाकली. 1 चम्मच हळद घेतली. आता त्यामध्ये आपण मसाला घालूया. थोडा मसाला घातला आहे. त्यामध्ये झणझणीत मसाला लाल होऊ द्यायचा पाटवडीसाठी. कारण पाटवडी मसाला आणि कांदा तेलामध्ये लाल जर झाला नाही तर पाटवडी जरा टेस्टी लागत नाही. चटकदार पाटवडी आपण बनवणार आहे आज होळीच्या पाडवा. आता होळीच्या पाडवा हे चटकदार पाटवडी आपण मसाला शिजून झाला आहे. त्यामध्ये आपण तिखट आणि हळद घालूया. आता तिखट हळद घातली. त्याला होऊ द्यायचं चांगलं. दिसतो खूप झाला शेक लागत आहे. ऊन खूप तापली. आपण एक काडी बाहेर काढली कारण शेक खूप लागून राहिला. आता मसाला झाल्यावर यामध्ये आपण थोडं पाणी घालूया. हा गदगद मसाला शिजवायचा चांगला. आता थोडं पाणी घालून घ्यायचं. आता हे मसाला थोडासा गदगद शिजू द्यायचा. त्यामध्ये चवी इतकं मीठ टाकायचं. चवी इतकं मीठ घातलं आपण. अजून थोडं पाणी टाकूया. 1 ग्लास. आपल्याला जेवण करायला थोडा रस्सा लागते. आता त्याला गदगद शिजू द्या. थोडी टाकूया. आता हे पाटवडी यामध्ये शिजू द्यायची. झाली पाटवडी तयार झाली आपली. आता ही पाटवडी तयार झाली. आता ही पाटवडी बनवली आहे आपण गंजामध्ये चटकदार. आता ही तयार झाली. आता आपण जेवणाला म्हाताऱ्याला ताट बनवूया. हे तयार झालेली पाटवडी
आपण लांब पोळी आणि पाटवडी चटकदार. नमस्कार मंडळी, आता आपण म्हाताऱ्याला हे ताट बनवून दिलं आहे. पाटवडीची चटकदार भाजी आणि लांब मटका रोटी. हे ताट आपण म्हाताऱ्याला देऊया. तुम्ही पण जेवण करायला या मंडळी.